आपल्या जिल्ह्यात सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना गोवा किंवा कोल्हापूरला लॉकडाऊन संपण्याची वाट का पाहायची? एकदा या आणि अनुभवा सर्वोत्कृष्ट सर्व्हिस. सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंटल इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क्स तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोरोनाच्या स्वॅब टेस्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यातच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मात्र राज्य शासन निष्काळजी असून राज्य शासनाच्या हलगर्जीपणामुळे कोकणात कोरोनाचं संकट आल्याचं टीकास्त्र माजी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सोडलं. सावंतवाडीतील पत्रकार परिषदेत काय म्हणाले रवींद्र चव्हाण पाहूयात. भारतीय जनता पार्टीचे सर्व विधान परिषदेचे आमदार आणि विरोधी पक्षनेते प्रवीणजी दरेकर आणि आम्ही सर्वजण कोकणामध्ये असणाऱ्या काही अडचणी आहेत, येणाऱ्या काळात काय अडचणी संभावू शकतात याचं प्रशासनाशी थोडीशी चर्चा करून त्यामधल्या उपाययोजना, त्यांना लागणारा निधी विधान परिषदेकडून देता येईल का याची सर्वाची थोडीशी चर्चा ही सर्वांशी झाली. रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी हे स्वॅब जे घेतले पाहिजेत त्याच्या टेस्टिंग्स करण्याची यंत्रणा उपलब्ध नाही. ही यंत्रणा उपलब्ध करणं हे शासनाचं काम आहे. सिंधुदुर्गामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण सावंतवाडीमध्ये आहात. प्रशासकीय अधिकारी सांगत होते की आम्ही सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही त्यांना सांगितलं की प्रयत्न करायलाच हवेत, परंतु वस्तुस्थिती काय आहे, माकडतापासारख्या जो बांधा असेल किंवा ह्या भागामध्ये त्याच्यात असणाऱ्या चाचण्या करण्यासाठी आम्हाला केरळला जावं लागतं. ही गेल्या अनेक वर्षाची असणारी शोकांतिका आहे. या रोगाचं निदान झालं पाहिजे यासाठी अद्यावत अशी व्यवस्था जर आदरणीय नारायण राणे साहेबांच्या मेडिकल कॉलेजमध्ये जर असेल तर आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. आणि सर्व विधान परिषदेच्या आमदारांनी जवळजवळ 1 कोटीपेक्षा जास्त निधी देण्याचं ठरवलं आणि त्यांना तात्काळ आपण सहकार्य करा, शासनाची सुद्धा तयार करा आणि ही सुद्धा तयार केली तरीसुद्धा नंतरच्या काळातसुद्धा त्याचा फायदा हा सिंधुदुर्गाच्या नागरिकांना होईल. परंतु 7 दिवसाच्या आत हे करायला हवं, कारण पूर्ण सिंधुदुर्गामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये होम क्वारंटाईन केलेल्यांची संख्या जवळजवळ 50,000पेक्षा जास्त आहे. कलेक्टर आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे. लवकरच ती प्रक्रिया सुरू होईल आणि ह्या टेस्टिंगचे मशीन्स आणि लॅबोरेटरी ही सिंधुदुर्गामध्ये सुरू होईल. ही काळाची गरज होती आणि ती करण्याचा प्रयत्न हा आम्ही सगळ्यांनी करत आहे. क्वारंटाईनचा काळ जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून आम्ही सातत्याने वेगवेगळ्या सूचना ह्या राज्य शासनाला करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण हे संकट आहे, या संकटामध्ये कुठेही राजकारण न करता जे जे आवश्यक आहे त्या सूचना करणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु या सूचनांचं पालन करणं हे राज्य शासनाने करणं अत्यंत गरजेचं होतं. राज्य शासनाने या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. याचाच परिणाम आहे की आज परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. आज कोकणातील माणूस ज्यांच्याकडे पैसे होते ते प्रायव्हेट गाड्यांनी इथपर्यंत आले, परंतु ज्यांच्याकडे पैसे नव्हते ती मंडळी चालत त्यांनी कोकणाकडे येण्याचा मार्ग अवलंबला. त्याचं कारण काय? राज्य शासनाने असं सांगितलं की होय, आम्ही 10,000 एसट्या राज्यातील असणाऱ्या सर्व विविध भागातील मंडळींसाठी देऊ, उपलब्ध करू. परंतु आज तगायत अशा कोणत्याही एसट्या त्यांनी उपलब्ध केल्या नाही. हे राज्य शासनाचं असणारं फेल्युअर आहे. सांगायचं एक आणि करायचं एक अशी मानसिकता त्यांची आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.